असा ह्या रसरशीत मस्त रस्सेदार सांबार ह्या थंडीत वरपलाच की नाही. मी तर ह्या वरचेवर करतच असते. थंडीत असा गरमागरम खाऊक जी मजा मस्तच. नमस्कार गाववाल्यानो, कसे असास? बरे असास ना? बरेच रवा. हळदी कुंकूची सुरुवात झाली तर पहिलं एक उखाणं होऊन जाऊ दे, मग आपण रेसिपीकडे जाऊया. हळदी कुंकूचा निमंत्रण आला काल. हळदी कुंकूचं निमंत्रण आलं काल. शांताराम रावांचं नाव घेऊन कुंकू लावते लाल. आजची आपली रेसिपी आहे म्हणजे काय, मालवणी लोकांचीच रेसिपी. जशी आपली गावी पिकता ना लाल चवळी, बारकी छोटीशी, त्याचा सांबारा ह्या थंडीत वरपलास की नाही? नाही वरपलास ना, वायतीच होता माका. म्हणून मी आज घेऊन इलय लाल चवळीचा सांबारा. आणि ह्या सांबारा थंडीत खावा, एकदम पौष्टिक असता ह्या सांबारा. तसा आपला कुळदाचा सुद्धा. आता ही जी चवळी आहे ना, माझी गावठी आहे, माका गावावरनं दिल्यानी होती ती आहे. आपल्या मालवणी लोकांना सरास म्हणजे आमच्या घराकडे तर करतात, आमचं पानतळी गावा म्हणून. ही आता बघा, ही अशी कच्ची आहे. आता मी ही कुकर मध्ये लावून 3 शिट्टे करून घेतलंय. भाताचं वर डबो लावलाय आणि खाली लावलंय चवळी. जर तुमका नाही गावली आणि गावावरनं नाही कोणी दिल्या नसात किंवा नसात तुमच्या गावी, तर हे मुंबईत वाण्याच्या दुकानात सुद्धा गावता, डिमांड मध्ये सुद्धा गावता. तुम्ही थै जाऊन ही घेऊ शकता. आता ही बघा, ही जी वाटी घेतलंय ना, एवढीच वाटी मी भरून म्हणजे पाऊण वाटी घेतलेलं आहे चवळी. भिजत अजिबात घालायची नाही, चवळी अशीच उकडता. आणि बघा मेंढान शिजलेली आहे ही बघा, एकदम मेंढान शिजलेली आहे. म्हणजे तुम्ही जर भिजत नाही घातलास कुठला कडधान्य आणि तुमका सांबारा खावचा, तर ही चवळी एकदम बेस्ट आहे त्यासाठी. लगेच ही आपली शिजली जाता. 2 टमाटर घेतलंय मी. चवळीच्या सांबारात जरासा आंबट आपण घालतलं, एक कोकमाची सोला घालतलंय मी. या त्याचा पाणी या वेगळा काही मी घेतलंय नाही. या आपला मालवणी वाटप, मीठ आणि फोडणीसाठी कांदो आणि टमाटर. आता सांबारा कसा पातळ फुळकवणी होऊक नको, तशी आपली चवळी छानच शिजली आहे. तर काय करतले मी, त्यातली अर्धी ती वाटून घालतले, म्हणजे सांबाराना तसा छान चव पण लागता आणि होता पण घट्ट. वाटपाचा जरा कमी वापर पण होता. आता हे कांदो आधी झाकून ठेवलेले, ह्यात झाकण ठेवलेले. कांदो कधी पण उघडो ठेवायचो नाही, चिरलेलो आधी होतो ना. आता ह्या वाटा ह्या मी आता वाटून घेते. थोडासा पाणी. तर ह्या बघा आपला मालवणी वाटप. आता ह्या पिवळ्या कित्या आपण मालवणी वाटप ना, मी आधीच ह्या ना तयार करून ठेवते, फक्त वाटून ठेवत नाही. मग ह्या टिकण्यासाठी ह्याच्यात आपण हळद घालतो, म्हणून ह्या पिवळ्या आणि थोड्या हिरव्या. कारण मी कोथिंबीरीचे देठ सुद्धा मी भाजून ह्याच्यात घातलेले होत. आला लसूण कोथिंबीरीचे देठ, कांदा खोबरा. तर ह्या काढून घे. आता ह्याच भांड्यात ना मी चवळी सुद्धा फिरवून घेते. ही जास्त एकदम गंधासारखी नाही वाटायची, 2-3 वेळा फिरवलास ना तरी बस होईल. अर्धी ठेवतय आणि अर्धीशी अशी वाटतय. आता ह्याच्यातली भुतूर पडली पाणी गाळलंय तेव्हा, नाही तर म्हणशाल स्नेहान अर्धी अधिक वाटल्या. चवळी मी जास्त वाटलंय नाही, ही बघा इतपतच अशी वाटून घेतलेलं आहे. ही बघा, म्हणजे ह्याच्यात थोडे थोडे हे हत चवळीचे दाणे हत. एकदम पण पीठ करायचा नाही, नाही तर ते पिठीये सारख्या सांबारा होय. आता गॅस घेऊया पेटून आणि ठेवूया आपण कढई. टोपात सुद्धा करू शकतास तुम्ही. इथं आपली टीप कायमची आपण लक्षातच ठेवायची. भांडा पहिला तापान दे आणि मग तेल ओतायचं. आपली जी याची पळी असता ना तेवढाच तेल. फक्त ह्यांची काळजी काय घ्यायची असता, तर ढवळते वेळी आपण लाकडाचो चमचो वापरायचो. आता आपला तेल तापला, काढून घेते कांदो. फोडणीत कांदो तर घालतोच आपण. कांदो घेऊया परतून चांगलो. कितपत परतायचो तर आता मी दरवेळेक सांगते, त्याचा चर चर आवाज कमी होईपर्यंतच परतायचो, म्हणजे तो जरा गुलाबी रंगाचा होता. हे बघा, टाकल्यावर जो चरचर आवाज येलेलो तो पूर्ण कमी झालो. आता ह्याच्यात घालून घेऊया आपले हे 2 टमाटर. टमाटर तुम्ही हय नाही घातलास ना तर वाटून घातलास तरी चालत, पण भारी चव येतात. आता हे 2 टमाटर घेतले, थोडेसे मऊ झालेले असे गमतात बघा. आता काय करायचा,
एका ताईने टिप दिलेली होती की फोडणीत कधी पण आपण आहे ना लाल तिखट घालायचा. आता तसा ह्या चवळीचा सांबार आता लाल असाच, तरी पण मी ह्या ताईंनी टिप दिलेली आहे ती आम्ही वापरते. आपलं मालवणी मसालो जो वयो तेवढं 2 चमचे, तिखट कमी जास्त तुमच्यानुसार आवडीनुसार करा. मसाला सुद्धा आता खमंग परतून झालेलो बघा. पूर्ण आपला पाणी होता ना तर सगळा मसाल्यात गेला ओढून. आता घालूया आपण ह्या मालवणी वाटप. आपला भाजलेला भाजका वाटप म्हणून काय जास्त परतायचा नाही, फक्त जर असा ह्या परतून घेते मी जोपर्यंत म्हणतात ना जर ते का हे येत नाही बघा. आता असा ढवळूचा सोडलाय तर कसा सरसर सरसर असे बुडबुडे येतात. वाटप टाकल्यावर मी मोठी गॅस केले आणि वाटप परतून घेतलंय मी. ह्या बघा, हे आपला भाजक्या वाटप कच्चा वाटप असात तरी छान लागता, मग त्या तुम्ही चांगला परतून घेवा. आता वाटप आपला कढई सोडूक लागला. ह्या बघा चमच्याकानी कढई कसा कसा डसून येता, एक बाजूकच होता. आता ही जी आपण ज्याच्यात चवळी वाटून घेतलं ना, जास्त नाही पीठ केलं, ती चवळी आधी घालून घेऊया. पूर्ण घालून घेता ही बघा, आणि ही त्या वाटपावर चांगली परतून घेऊया. आता हे मी मोठी गॅस करते, कारण ही आता चवळी टाकल्यावर मसालो मगाशी खरगात म्हणून मी छोटी बारीक गॅस केलं होतं. आता मोठी करते. आता ह्या जा चवळीचा पाणी आणि ह्याच्यात पण बुडी चवळी ती पण मी वतून घेते. आणि ह्याच्यात आवडीनुसार आता तुमका किती वया तितकी जाड किंवा किती पातळ तसा सांबारात तुम्ही पाणी घाला. आता मी एवढा तर घातलंय जा होता त्या चवळीचा उकाडलेला पाणी आणि वाटलेला. आता मका मिक्सरचा भांडा वगैरे हासून जेवढा पाणी गावात तर आम्ही सगळा घालतले. ही 1 वाटी चवळी 4 माणसांका पुरेपूर होता. आता उरलेला मिक्सरचा भांडा धुवून पण मी पाणी घातलंय. आवडीनुसार तुमका किती पातळ कमी जास्त वया तसा तुम्ही करा. आता आपल्या भांड्यांची काळजी आपणच घेऊ कोय की नाही. मग आधी मी लाकडाच्या चमच्यान चांगला कांदा टमाटा परतून घेतले, तो कसो कढईच्या बुडी लागत असता. आता डाऊळ काय वरच्यावर असा घेऊन ढवळूचा म्हणून मी आता घेते डाऊळ, कारण आपल्याक लागतला डाऊलच सांबारात. आता ह्याच्यात आधी मीठ घालून घेऊया आपण चवेपुरता. आणि आपली ही 2 मालवणी कोकमा 2च. आता ह्याचा चांगलं रटामटा कळ येऊ द्यायचो आणि हा आपला सांबारा चवळीचा तयार. आता ह्याच्यावर मी ठेवते झाकण आणि रटामटा चांगलं कड येऊ दे. आता आपला सांबारा झालेला आणि होता पण एकदम झटपट. एका काय भिजत घालूची गरज लागत नाही की जास्त वेळ आपण शिटी काढूची पण गरज नाही, तसे 3 शिट्यात पटकन होता. आता मी काय घालते शेवटाक 2 गोष्टी येवा बघा. आता एका चांगली दणदणी तुकडी इलेली आता ह्याच्यात मी घालते हे आपलं सांबार मसालो. सांबार मसालो नसता तर तुम्ही ह्याच्याऐवजी ना गरम मसाला सुद्धा वापरू शकता, पण सांबार मसाला घातल्यावर ना एक छान चव येता आपल्या सांबारात. तुम्ही घालून बघा एकदा. आणि ही आपली भरपूर सारी कोथिंबीर आता एकदा ढवळून घेते. मस्त सुगंध येईल. जसा झाकण उघडलंय ना तर एकच छान असं सुगंध आपल्या परत किचन मध्ये दरवळूक लागलो. आता आपला सांबार कडतो इलेलोच चांगलो, अजून एक कड इलो. आता काय मी झाकण ठेवत नाही, ही बघा उकळी तर इलीच. आता मी गॅस बंद करते. आपला सांबारा तयार. असा ह्या रसरशीत मस्त रसेदार सांबार ह्या थंडीत वरपलास की नाही वरपलास ना, चवळी मिळो या न मिळो पण ही घेऊन येवा आणि करा. मी तर ह्या वरचेवर करतच असते. थंडीत असा गरमागरम खाऊक जी मजा मस्तच. आवडली रेसिपी तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बुधवार आणि रविवार आमचे लाईव्ह असतात ते सुद्धा बघा. आता हळदी कुंकू येता म्हणून मी आता हे सुरुवातीक पण उखाणो घेतले, आता पण हे शेवटाक उखाणो. आग्रहा खातीर नाव घेते आशीर्वाद असावा. आग्रहा खातीर नाव घेते आशीर्वाद असावा. रावांचा सहवास मला आयुष्यभर लाभावा.